Welcome in this session 1.5. The Necklace is a short story written by Guy de Maupassant. Guy de Maupassant is a French short story writer and he is very famous. He has written many short stories and he has used very different techniques. His story ends with twist. His stories end with unexpected ending. ग दि मापासा यांच्या ज्या कथा आहेत या खूप प्रसिद्ध आहेत आणि या कथेचा शेवट अनपेक्षित होतो. आपण ही कथा पाहणार आहोत, द नेकलेस. इट हॅज टू पार्ट 1 and part 2. नाउ वी आर डिस्कसिंग अबाउट द part 1, द नेकलेस. Matilda was a pretty and charming girl born as if by an error of fate into a family of clerks. The character of the story is Matilda. She is a beautiful girl, very charming and very pretty looking, very beautiful girl. If by an error of fate into born in a family of clerks, but she born in a poor family of clerk. She had no means of becoming known, understood, loved or be wedded to an aristocrat, and so she left herself married to a minor official at the Ministry of Education. Though she was very beautiful, though she was very charming, but she was born in a family of clerks. म्हणजे एका साध्या कारकुनाच्या घरी तिचा जन्म झाला. She had no means of becoming known, means she was not becoming a famous, not known by the people, not understood by the people, not loved by others. Why? Because she was born in a very small family and also be wedded to an aristocrat. चांगल्या घरी लग्न होऊन गेली नाही, and so she let herself be married to a minor official at the Minister of Education. Though she was from a poor family, so she got a husband married with a minor official in the Ministry of Education. शिक्षण खात्यातल्या एका कनिष्ठ दर्जाच्या एका व्यक्तीशी तिचा विवाह झाला. She dressed plainly because she had never been able to afford anything better. She had always a simple dress, very plain dress, because she had never been able to afford anything better. खूप रंगीबेरंगी आणि फॅशनेबल ड्रेस तिला परवडतच नव्हते म्हणून ती साधे कपडे घालायची. शी सफर्ड एंडलेसली. एंडलेसली मीन्स नो लिमिट ऑफ हर सफरिंग. शी वॉज सफर्ड. आणि तिची ही व्यथा, तिचं हे दुःख हे सतत चालूच होतं, त्याला काही शेवट नव्हता. फीलिंग शी वॉज एंटायटल्ड टू ऑल द लक्झरियस ऑफ लाईफ अँड शी फेल्ट दॅट शी वॉज एंटायटल्ड. तिला असं वाटायचं, एंटायटल म्हणजे हक्क असणे, की माझा हक्क आहे, टू ऑल द लक्झरीज ऑफ लाईफ. आयुष्यातले सगळे सुख मला मिळाले पाहिजेत, माझा हक्क आहे असं तिला वाटायचं. शी सफर्ड बिकॉज ऑफ हर शॅबी पुअरली फर्निश्ड हाऊस. बट शी वॉज सफर्ड म्हणजे तिला नेहमी त्रास व्हायचा किंवा ती नेहमी त्रासून जायची. कशासाठी? हर शॅबी मीन्स नॉट गुड, नॉट अट्रॅक्टिव्ह, व्हेरी पुअर फर्निश्ड हाऊस. हर हाऊस वॉज old fashioned and there was no fashionable furnitures in her house, so she was suffered. All these things that another woman of her class would not even have noticed tormented her and made her resentful. All these things म्हणजे तिला या सगळ्या ज्या गोष्टी होत्या, म्हणजे एका सामान्य कुटुंबामध्ये तिचं लग्न झालं, तिला साधारण फर्निचर असलेलं, खराब फर्निचर असलेलं घर मिळालं. खरं तर या सगळ्या गोष्टी, ऑल दीज थिंग्स दॅट अनदर वुमन ऑफ हर क्लास, तिच्यासारख्या इतर स्त्रियांना हे जर मिळालं असतं, वुड नॉट इवन हॅव नोटिस्ड, त्यांनी याच्याबद्दल कुरकुरही केली नसती, तक्रारही केली नसती, काहीच बोलल्या नसत्या. टॉर्मेंटेड हर अँड मेड हर रिसेंटफुल. पण या सगळ्या गोष्टींनी शी बिकेम अ रेस्टलेस. टॉर्मेंटेड मीन्स त्याबद्दल त्याच्या यातना व्हायच्या, त्रास व्हायचा या गोष्टीचा. अँड शी वॉज अ रिसेंटफुल मीन्स शी गेट्स अँग्री. तिला चीड यायची या गोष्टीची की हे माझ्याच नशिबी का आलेलं आहे.
She dreamed of a grand palatial mansion with vast rooms and inviting smaller rooms, perfumed for afternoon chats with close friends. म्हणजे तिच्या आयुष्यात काय आहे? एक साधारण घर आहे जे ओल्ड फॅशन आहे, कमी फर्निचर आहे, पण सी ड्रीम्ड, तिचं स्वप्न कसं होतं, तिला कसं वाटायचं कसं घर असावं. सी ड्रीम्ड ऑफ अ ग्रँड पॅलेशियल. पॅलेशियल मीन्स लाईक ॲज अ पॅलेस. पॅलेस म्हणजे राजवाडा आणि पॅलेशियल म्हणजे राजवाड्यासारखं. मॅन्शन, व्हेरी बिग हाऊस विथ व्हास्ट रूम्स अँड इन्व्हायटिंग स्मॉल रूम्स. त्या घरामध्ये व्हास्ट रूम्स, बिग बँक्वेट हॉल्स अँड इट हॅज स्मॉल सम रूम्स इन्व्हायटिंग, आणि त्याला जोडून काही छोट्या छोट्या खोल्या असल्या पाहिजेत. परफ्युम्ड फॉर आफ्टरनून चार्ट्स विथ क्लोज फ्रेंड्स. आफ्टरनून चार्ट्स, दुपारनंतर अनेक क्लोज फ्रेंड्स यावेत आणि त्या घरामध्ये परफ्युम्ड, सुगंध दरवळावा आणि गप्पा रंगत जाव्यात असं तिला वाटायचं. एट शी हॅड नो रिच ड्रेसेस. हे तिला वाटायचं नुसतं, but reality was that she had not rich dresses, no jewels, nothing. तिच्याजवळ चांगले कपडे तर नव्हते, दागिने पण नव्हते, नथिंग, बाकीचं काहीच नव्हतं. अँड दीज वेअर द ओनली थिंग्स शी लव्ड. तिच्याजवळ जे नव्हतं त्याच्याबद्दल तिला खूप असूया वाटायची किंवा ते असावं असं वाटायचं. बट ऑल दीज थिंग्स वेअर नॉट विथ देअर शी लव्ड. शी वॉन्टेड सो मच टू चार्म, टू बी एन्यूड, टू बी सॉट आफ्टर. शी वॉन्टेड टू be too much charm. She was really beautiful, पण तिला वाटायचं की त्याच्यापेक्षा अधिक आपण सुंदर दिसावं. टू बी एन्यूड म्हणजे तिला या गोष्टीची खरं तर हेवा वाटायचा की या गोष्टी असल्या पाहिजेत म्हणून. टू बी सॉट आफ्टर अँड शी वॉज ऑलवेज थिंकिंग अबाउट ऑल दीज थिंग्स. शी हॅड अ रिच फ्रेंड, अ फॉर्मर स्कूलमेट ॲट द कॉन्व्हेंट, whom she avoided visiting because afterwards she would weep with great despair and misery. She had a friend when she was a schoolgirl. At that time she had a schoolmate, former schoolmate, म्हणजे तिची शाळेतली मैत्रीण अशी होती जे कॉन्व्हेंटमध्ये शिकायला सोबत होत्या, इंग्लिश माध्यमातल्या शाळांमध्ये. whom she avoided visiting, but she never visit her, she never met her. Why avoiding? Because afterwards she would weep with regret, despair and misery. तिला वाटायचं की तिला भेटून काय पदरात पडणार आहे आपल्या, ती खूप सुखी जीवन जगते आहे. and she would weep with regret. शेवटी तिला पश्चातापामध्ये रडावं लागेल, निराश व्हावं लागेल, आणि मिझरी, अतिशय दयनीय अवस्थेत जगत आहे असं तिला सांगण्याशिवाय हिच्याकडे काहीच नव्हतं. One evening her husband came home with an air of triumph, and one evening her husband was working in a Ministry of Education, and he came with very happy mood in a triumph, holding a large envelope in his hand. Look, he said, here is something for you. आणि तो अगदी विजय मुद्रेने आला एक लिफाफा घेऊन आणि त्याला सांगितलं, look, here is something for you. She tore open the paper, आणि तो तिला लिफाफा त्यांनी असा फाडला. tore open the paper and drew out the card on which was printed the words. त्याच्यावर लिहिलं होतं काहीतरी. What was that? The Minister of Education and Madame Georges Remponu request the pleasure of Monsieur and Madame Loisel's company at the ministry on the evening of Monday, January 18th. असं निमंत्रण टाकलेलं होतं. ज्या निमंत्रणामध्ये जे शब्द होते ते शब्द फ्रेंच लँग्वेजमधले शब्द आहेत. म्हणजे ब्रिटिशमध्ये किंवा इंग्लिशमध्ये जसं मिस्टर आणि मिसेस म्हणतो तसं फ्रेंचमध्ये मिस्टरांसाठी मिशियर शब्द आहे आणि मिसेससाठी मादाम असा शब्द आहे. आणि याचा शॉर्ट फॉर्म यम म्हणजे मिशियर आणि MME म्हणजे मादाम हा शॉर्ट फॉर्म वापरला जातो. या धड्यामध्ये आपल्याला फ्रेंचमधले काही शब्द आणि फ्रेंचमधले काही नावं ऐकायला मिळतात किंवा वाचायला मिळतात, त्यामुळे उच्चारणामध्ये थोडासा फरक आहे. Instead of being delighted as her husband had hoped, she threw the invitation on the table resentfully and muttered,
नवऱ्याला असं वाटलं की आपण एवढं चांगली बातमी आपल्या बायकोला दिलेली आहे, काय होईल, डिलाईट होईल, ती आनंदी होईल, हॅपी होईल. इन्स्टेड ऑफ बिंग डिलाइटेड, म्हणजे डिलाईट होण्याऐवजी काय झाली, ॲज हर हजबंड हॅड होप्ड, he had hope of delightful, she threw the invitation on the table resentfully, म्हणजे रागावून ते इन्व्हिटेशन कार्ड तिने असं खाली फेकून दिलं. अँड मटर्ड, आणि काहीतरी ती पुटपुटली. what did she mutter? What do you want me to do with that? And what do you expect me to wear if I go? What do I do with this invitation? And what do I wear if I want to go in the party? त्याचं काय करू मी, जर जायचं ठरलं तर मी काय कपडे, कुठले कपडे घालू? He hadn't thought of that, and her husband did not thought about her dress. He stammered, आणि तो थोडा स्टॅमर्ड मध्ये चाचरत तिला असं म्हणाला, Why? The dress you go to the theater in, it seems very nice to me. Always you wear one dress when you go to the theater. जेव्हा आपण नाटक पाहायला किंवा सिनेमा पाहायला जे कपडे घालतो, तो ड्रेस घालायला काय हरकत आहे, तो चांगला आहे तुझ्यासाठी. He stopped, stunned, distressed to see his wife crying. आणि एवढं म्हणत असताना Matilda was crying. And when she was crying, he stopped, stunned and distressed. तो स्तब्ध झाला, तो दुःखी झाला. त्याच्या लक्षात आलं की त्याची बायको रडते. He stuttered, तो गोंधळला आणि गोंधळून तिला म्हणाला, What's the matter? Let's see, Matilda. How much would your suitable dress cost? Yes, if you want to buy a new dress, so I will manage. So what is the cost of that new dress? She thought for a moment, computing the cost and also wondering what amount they could ask for the without an immediate refusal. Immediate refusal म्हणजे ताबडतोब नकार, रिफ्युजल म्हणजे नकार दर्शवणे. ताबडतोब नकार देण्याऐवजी काय केलं त्यांनी, कॅल्क्युलेट केलं, कम्प्यूट, थोडीशी मनातल्या मनात काहीतरी मोजणी केली. आणि शी थॉट दॅट द कॉस्ट ऑफ दॅट ड्रेस. अँड ॲट लास्ट शी अँसर्ड हेजिटंटली. हेजिटंटली मीन्स नॉट रेडीली, थोडंसं नाखुशीने ती असं म्हणाले, I don't know exactly, but I think I could do it with 400 francs. I don't know exact the price of my dress, but I could manage. I could do it with 400 francs. 400 francs इतक्या रकमेचा ड्रेस मला चालेल. हे फ्रान्स मधलं चलन आहे, जसं आपल्या इंडियामध्ये रुपीज आहे. आत्ता जर आपण फ्रँक्स येण्याची रुपीची जर व्हॅल्यू काढली तर आपल्या 80 रुपयाला 1 फ्रँक्स, 400 फ्रँक्सचा ड्रेस, अशा पद्धतीची तिने मागणी केली. He turned a little pale, and when he heard the 400 francs, he became unhappy, pale. त्याचा चेहराच उतरला. Because he had been saving that exact amount to buy a gun for hunting summer in the country near Nantes. He had the same exact 400 francs. त्यांनी ते जमून ठेवले होते. आणि ते जमून कशासाठी ठेवले होते, टू बाय अ गन फॉर हंटिंग समर. उन्हाळ्यामध्ये त्याला शिकार करायला जायचं होतं आणि शिकारीसाठी गन खरेदी करायची होती. नियर द कंट्री नियर नॅन्त्र. नॅन्त्र नावाचं जे ठिकाण आहे जिथं शिकारीला जातात त्या ठिकाणी जायचं होतं. विथ फ्यू फ्रेंड्स, त्याच्या काही मित्रांसोबत. हाऊ एव्हर ही सेड, Very well, I can give you 400 francs, but try and get a really beautiful dress. And he controlled his emotions and he said, very well, I will give you 400 francs. You can take these 400 and buy a beautiful dress. The day of the party drew nearer. The Madame Loisel seemed sad, restless, anxious, though her dress was ready. And day by day, they were drew to near the party. आणि दिवसेंदिवस पार्टी जवळ येत होती. And instead of being happy, she was restless. Madame Loisel ही दिवसेंदिवस कशी दिसत होती,
seemed sad, restless, anxious. हे तिन्ही शब्द निराशाजनक भावना दर्शवणारे शब्द आहेत. दुःखी, रेस्टलेस, अस्थिर आणि अँशियस, काळजीत असणं. जरूर तिचा ड्रेस तयार होता तरीही. One evening her husband said to her, and one evening her husband said to her, what's the matter? You have been acting strange these last 3 days. And he observed her last 3 days. आणि 3 दिवस त्यांनी पाहिलं की तिन्ही दिवसामध्ये she is sad, anxious or restless. She was not happy. She was not responding properly. आणि मग त्यांनी विचारलं, what's matter? Last 3 days you are being very strange. She replied, and she said the reason of her sadness, the reason of her restlessness, and reason of her anxiousness. I am upset that I have no jewels. Though I have a dress, new dress, but I have no jewels. Not a single stone to wear. Not a single. आपल्याकडे मराठी जसं आपण म्हणतो का नाही, फुटका मनी नाही घालायला. बायका असं म्हणत असतात की काय घालणार म्हणून. तसा हा इंग्लिश मधला वर्ड आहे. नॉट अ सिंगल स्टोन टू विअर. काहीच नाही घालायला. I would rather not go to the party. And I thought that I should not go to the party because I don't have any jewels. You could wear flowers, he said. They are very fashionable at this time of year. Oh, though you don't have a jewels, तुझ्याकडे दागिने नसतील, तर तू काही फुलं माळ तुझ्या केसांमध्ये. These are the fashionable in these days. या काळामध्ये अशा वेळी वर्षाच्या या काळामध्ये असे काही फॅशनेबल फुलं वापरण्याची फॅशन आपल्याकडे आलेली आहे. तुला ते चांगले दिसतील. शी वॉज नॉट कन्व्हिन्स्ड, बट शी वॉज नॉट रेडी टू ॲक्सेप्ट हिज ॲडवाइस. पण तिची समजूत तो घालू शकला नाही. द नेक्स्ट डे शी वेंट टू हर फ्रेंड्स हाऊस अँड टोल्ड हर ऑफ हर डिस्ट्रेस. अँड दॅट फ्रेंड जी कॉन्व्हेंट शिकायला तिच्यासोबत होती, त्या फ्रेंडचा तिची आठवण आली आणि तिला असं वाटलं की आपण त्या फ्रेंडकडे जावं आणि फ्रेंडला सांगावं की माझी अशी अडचण आहे. आणि शी वेंट टू हर फ्रेंड. Madame Forrester went to her mirrored wardrobe, took out a large box, brought it back, opened it and said to Madame Loisel. And Madame Forrester तिने तिच्या वॉर्डरोब मधून, तिच्या कपाटामधून दागिन्यांचे वेगळे बॉक्स काढले. And she showed her, opened it and asked to her, choose my dear, my friend, choose anyone. First, Matilda saw some bracelets, then pearl necklace. She tried on jewelry on the mirror. She had taken bracelet, सोन्याचे काही बांगड्या होत्या त्या तिने ट्राय केल्या. पर्ल्स काय नेकलेस होता, मोत्यांचा एक हार होता, तो पण केला. अँड शी लुक्ड इन टू द मिरर. शी केप्ट आस्किंग, पण तिला ते काही पसंत पडलं नाही आणि म्हणून ते पुढे पुढे असं विचारत होती, यू हॅव नथिंग एल्स? आणखी तुझ्याकडे काही नाही का? यू हॅव नथिंग एल्स म्हणजे मोर दॅट. व्हाय येस, बट आय डोंट नो व्हॉट यू लाईक. येस, आय हॅव मेनी थिंग्स, आय हॅव मेनी ज्वेल्स बिकॉज शी वॉज व्हेरी रिच. माझ्याकडे भरपूर आहे, पण तुला नेमकं काय पाहिजे मला माहित नाही, तू सांग, त्याच्याप्रमाणे मी देते. सडनली शी डिस्कवर्ड इन अ ब्लॅक स्टेन बॉक्स. आणि अचानक एका काळ्या ठिपक्याच्या बॉक्समध्ये त्या बॉक्सकडे लक्ष गेलं आणि तिने बॉक्स बघितला. अ सुपर्ब डायमंड नेकलेस अँड हर हार्ट बिगॅन टू बीट विथ अनकंट्रोल्ड डिझायर. आणि तो डायमंडचा हार तिने पाहिला. And she became very happy. Her heart began to beat with uncontrolled desire. Uncontrolled desire? तिची इच्छा एवढी अतुर झाली की तो पटकन घ्यावा असं तिला वाटलं. Her hands trembled as she took it. आणि हात तिचे थरथर कापायला लागले घेताना, पण तिला खूप आवडला होता. She fastened it around her neck and stood lost in ecstasy as she looked at herself. She fastened her to neck. तिने आपल्या असा गळ्यात लावला. अँड शी स्टूड अँड शी लॉस्ट इन एक्स्टसी. एक्स्टसी म्हणजे अतिशय आनंदामध्ये ती स्वतःला विसरून गेली. इतकी म्हणजे हर्षित झाली ती, आनंदित झाली. अँड शी लुक्ड ॲट हर सेल्फ.
आणि आरशात स्वतःकडेच बघायला लागली. देन शी आस्क्ड अँशियसली, हेजिटेटिंग अँड अँशियसली, संकोचून, कारण मागायची वस्तू तर थोडा संकोच वाटतो म्हणून ती संकोचून असं म्हणाले, वुड यू लेन मी दिस, जस्ट दिस, मला हे देशील का, फक्त मला हेच आवडलेलं आहे. व्हाय, यस ऑफकोर्स. अँड हर फ्रेंड वॉज व्हेरी गुड अँड शी सेड, ऑफकोर्स यू कॅन टेक इट. She threw her arms around her friend's neck as rapturously, then fled with her treasure. And she threw her arms around her friend's neck. आणि दोघींनी गाळाभेट घेतली. And she took that necklace that was her treasure. आणि तिला तो जो खजिना सापडला होता तो खजिना घेतला. And she आनंदाने, rapturously means very happily, she left her house. The day of the party arrived. Madame Loisel was a success. She was prettier than all the other women, elegant, gracious, smiling and full of joy. And the party, the day arrived. ज्या पार्टीची हे दोघे आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस आला. आणि ज्या दिवसामध्ये तो दिवस म्हणजे त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदी दिवस होता, सगळ्यात यशस्वी दिवस होता. इट वॉज अ सक्सेसफुल डे, वॉज अ व्हेरी सक्सेस. शी वॉज अ प्रिटियर दॅन ऑल अदर वुमन. शी वॉज लुकिंग व्हेरी ब्युटिफुल, मोर ब्युटिफुल दॅन द अदर गर्ल्स, अदर वुमन. एलिजंट, ग्रॅसियस, स्माइलिंग अँड फुल ऑफ जॉय. म्हणजे ती कशी सुंदर दिसत होती, लावण्यवती दिसत होती, यासाठी इंग्लिशमधले शब्द वापरलेले. एलिजंट, gracious, smiling and full of joy. Already she was happy, already she was beautiful. She had a new dress and a beautiful diamond jewels, diamond necklace. She danced wildly. She was happy. आणि अतिशय बेभान होऊन तिथं त्या पार्टीमध्ये ती नाचली. With passion, forgetting everything in the triumph of her beauty and success, floating in the cloud of happiness. ग दि मापासा यांनी ही स्टोरी लिहिताना जी शब्दांची योजना केलेली खूप ब्युटिफुली केलेली आहे. शी डान्स वाईडली विथ पॅशन, फॉरगेटिंग एव्हरीथिंग इन द ट्रिम्फ ऑफ हर ब्युटी अँड द सक्सेस. माणसाला विजय कशाचा वाटतो याचं वर्णन केलेलं आहे. शी वॉज व्हेरी हॅपी अँड शी वॉज लाईक ॲज अ ट्रिम्फ, ॲज अ विनर ऑफ हर ब्युटी अँड सक्सेस. कारण सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जात होतं, ती दिसायला सगळ्यात सुंदर होती. अँड शी टुडे दिस टाइम इन द पार्टी फ्लोटिंग इन द क्लाउड ऑफ हॅपीनेस. आनंदाच्या हिंदोळ्यावर, आनंदाच्या ढगांमध्ये, आनंदामध्ये ती तरंगत होती. फ्लोटिंग इन द क्लाउड्स ऑफ हॅपीनेस. मॅटिल्डा अँड हर हजबंड लेफ्ट ॲट अबाउट 4 o'clock इन द मॉर्निंग. आणि पार्टी चालत राहिली. पहाटेचे 4 वाजले. अँड मॅटिल्डा अँड हर हजबंड लेफ्ट ॲट अबाउट 4 o'clock इन द मॉर्निंग. सकाळचे 4 वाजले पहाटेचे आणि 4 वाजता त्यांनी पार्टी सोडली. When they were finally in the street, they could not find the cab because they wanted a cab to reach their house. त्यांच्या घरी पोहोचायला त्यांना कॅब पाहिजे होती, त्यांना टॅक्सी पाहिजे होती आणि टॅक्सीची वाट पाहत होते. But could not find the cab. They walked down towards the Seine. पॅरिसमध्ये जी सीन नावाची नदी आहे त्या नदीच्या दिशेने निघाले की ज्या दिशेला त्यांना कॅब मिळू शकतील. सीन, टुवर्ड्स द सीन till they found one. आणि तिथे त्यांना एक टॅक्सी मिळाली. They were dropped off at their door in the Rue de Matras. रू दे मॅट्रस नावाचा एक फेमस रोड आहे पॅरिसमधला. त्या रोडवर त्या दोघांना सोडलं की त्या रोडवर त्या दोघांचं घर होतं. दे वर ड्रॉप्ड ऑफ ॲट देअर डोअर इन द रू द मॅट्रस अँड सॅडली इट वॉज ऑल ओव्हर फॉर हर. अँड सॅडली आत्तापर्यंत जेवढा आनंद होत होता तो आनंद कदाचित इथं संपलाय असं लेखक दर्शवतोय. आणि इट वॉज ऑल ओव्हर फॉर हर. सॅडली, दुर्दैवाने इथं सगळं संपलंय. काय संपलंय? इन फ्रंट ऑफ द मिरर शी टूक अ फायनल लुक ॲट हरसेल्फ इन ऑल हर ग्लोरी. अँड वेन शी reached the house, she thought, I must observe myself, I must look into the mirror.
मी इतकी सुंदर दिसत होते, चला एकदा बघून तर घेऊ स्वतःला, म्हणून ती आरशासमोर आली. हरसेल्फ इन ऑल हर ग्लोरी, म्हणजे स्वतःचं वैभव पाहण्यासाठी आरशा समोर आली. बट सडनली सी अटर्ड अ क्राय, पण मोठ्याने ओरडली, ती किंचाळली. सी नो लॉंगर हॅड नेकलेस राऊंड हर नेक, आणि तिच्या गळ्यामध्ये नेकलेस नव्हता. What is the matter? asked her husband. She turned towards him, panic stricken. एकमेकांकडे दोघं पाहत होते. I no longer have Madame Forrester's necklace. He stood up, distraught. What? How? That's impossible. आणि दोघे म्हणालेले, काय घडलं, कसं घडलं, कुठे हात पडलं. And the first part finished here. Thank you.